हे गाईज गुड मॉर्निंग. कसं आहेत, बरे आहेत ना? ठीक आहे ना. काय रे, बरं दोन दिवसात ब्लॉग बनवलेला नव्हता आणि कामामुळं बनवता पण आला नाही ब्लॉग आणि बरेच काय अडचणी होत्या, त्यामुळं ब्लॉग नाही बनवला आणि कंटेंट पण असा काही नव्हता वेगळा. पण ठीक आहे, आज करावं म्हणलं पुन्हा एकदा नवीन नवीन दिवसाच्या नवीन सुरुवातीने. तर आज फ्रेश वातावरण पण आहे, क्रिस्टल क्लिअर आहे. रात्री पण चांगला पाऊस झाला आहे आणि सकाळी असं कडक ऊन पडलं आहे. जबरदस्त वाटतं एकदम. आणि ठीक आहे ना, बाकी सर्व मजेत आहे ना? तुम्ही कसे तुम्ही मजेत असाल तर मीही मजेत आहे, त्यामुळं मजेत राहा आणि स्वस्थ राहा. तर आज सध्या ब्लॉग स्टार्ट करावं म्हणलं होतं आणि ब्लॉग थोडा करा. आणि पाणी जवळजवळ धरणाचं पाणी आणि आमच्या इथं पाणी 90% धरण भरलेलं आहे, साधारण 90%. तर पाणी असं जसं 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 ते वाढत आहे, असं व्ह्यू असा जबरदस्त दिसतोय ना, एकच नंबर वाटते. सो मी आत्ता तुम्हाला ते दाखवतोय, बघा. खूप छान वाटतं एकदम. बाय. देखो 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 देखो, पक्षी उडून चालले, कारण का ते पक्षी भितात. क्या खूबसूरत नज़ारा है यार, बहुत ही खूबसूरत, बढ़िया. देखो बघा, अंतर पूर्ण पाणी वाढत आले, थोडंच राहिलेलं आहे पाणी वाढायचं. पाण्याचा व्ह्यू पण जबरदस्त, ते निळं भोर पूर्ण दिसतंय, जबरदस्त. पक्षी बिक्षी मस्त खेळतात तिथं. बघा, एक पक्षी बसलेला आहे, तो कधी म्हणजे दिसतंय ना, तो पक्षीच बसलेला आहे. मोठा दिसतोय, ते पक्षीच आहे आणि छान आहे एकदम. बरं ठीक आहे, चला आता निघूया. वातावरण पण जबरदस्त झाले. चला. उन्हामुळं असं डोळ्याला त्रास होतो, त्यामुळे डोळे बारीक होतात, त्यामुळं चला निघूया. आणि आत्ता डायरेक्ट दुकानात जाऊया. इथं पाठीमागं देवाचं मंदिर आहे, इथं गणपती पण बसवलं होतं. तिथं येडाईचं मंदिर आहे, हे पाठीमागचं पलीकडलं, आणि हे आहे औंचाईचं, म्हणजे हे कुलदैवत आहेत, त्यामुळं छान आहे. चला निघूया. चलो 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 चलो, निकलते हैं. सेफ्टी जरूरी है. हे गाईज, काय चाललंय? बरे ना? ठीक आहे, काय नाही. आता दुकानामध्ये होतो पण आता बसल्या बसल्या थोडासा व्हिडिओ करावा म्हणलं आणि व्हिडिओ करावं म्हटल्यावर म्हणलं थोडंसं एक गिऱ्हाईक पण शांत होतं. आता काम करत करत एक थोडंसं एक वाक्य सुचलं होतं, आणि वाक्य होतं म्हणजे एक छानशी छोटीशी वाक्य आहे, ते सांगतोय तुम्हाला. बघा ना, मध्ये एक असं असतं की रेसमध्ये पळणाऱ्या घोड्याला विजय काय आहे हे माहीतच नसतं, बरोबर आहे की नाही? रेसमध्ये पळणाऱ्या घोड्याला विजय काय आहे हे माहीतच नसतं, पण त्यावर बसलेल्या माणसाने दिलेल्या वेतनांमुळे तो जीवाच्या अंतकणाने पळत असतोय, बरोबर आहे. विजय काय आहे माहिती नाही, पण तो माणसाने दिलेले वेतन त्याला माहिती, आणि त्यामुळे ते पळत असतो. माणूस त्याच्या विजयासाठी काय ते धडपडत असतो की त्याला विजय हवा असतो, म्हणून माणूस त्याला अतिशय जास्तीत जास्त वेदना पण देत असतो. त्यामुळे तो जीवाच्या अंतकणाने पळत असतो. जेवढ्या यातना त्याला जेव्हा बसत असतात तेवढ्याच तो वेगाने पळत असतोय, आणि विजय पक्का. याचप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये जेवढ्या अडचणी येतील काय, तुमच्या जीवनात जेवढ्या अडचणी येतील का नाही, तर त्या जेवढे येताना जास्त तेवढाच तुमचा विजय पक्का. बरोबर आहे का? जेवढा यत्न जास्त असतील ना तुमच्या आयुष्यामध्ये, तेवढा टँकर विजय हा तुमचाच आहे.
छानच वाटलं होतं म्हणून आता हे थोडंसं बोलावं म्हणलं. बाकी बढिया आहे. वातावरण पण आज उकडतंय पण भरपूर आहे. आवडलं तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला पण. कारण का सबस्क्रायबर वाढल्याशिवाय मी तुम्हाला गिवे म्हणलेलं आहे, हे गिवे चालू करणार नाही. माझे कमीत कमी 1000+ सबस्क्रायबर व्हायला पाहिजे, तिथून पुढं माझे गिवे चालू होणार आहे. प्रत्येकाला आपल्या सबस्क्रायबरला काही ना काही मिळणारच आहे, हे नक्की आहे. फॅन पण भरपूर कारण का फॅन नाही लावला तर उकडतंय मैंदळ, आणि इतकं उकडतंय ना प्रमाणाच्या बाहेरच उकडतंय. ऊन असलं कडक पडलंय आणि पावसाचं पण वातावरण आहे. रात्री पण चांगला पाऊस झालाय आणि त्यामुळं आता उकडते पण छान. छान म्हणजे छानच उकडते. ठीक आहे, आलेले आहेत आता, नंतर बोलू. हे गाईज, आणि आता एक पार्सल आलेलं आहे. पार्सल म्हणजे एक अल्बम आलेला आहे, त्याचं अनबॉक्सिंग करूया आपण. अल्बम काय एवढा म्हणजे हे नाही, म्हणजे रेग्युलर पार्टी झालं नाही एवढा, म्हणजे मोठ्या पार्टी पण करूया एक अनबॉक्सिंग, दाखवते तुम्हाला. चला करूया. रेकॉर्डिंगच चालू झालं नाही. यार तरी अल्बम हे झालं, थोडंसं फाईल गेली आहे. ठीक आहे, जागेचा प्रॉब्लेम नाही. बस ठीक आहे, बढ़िया है. चलो ठीक आहे, अनबॉक्सिंग झालेलं आहे. पॅकअप. काय यार, थोडंसं म्हणजे काय झालं, हालत पूर्णच खराब झाली. जेणेकरून नाही, थोडासा ॲलर्जीचा तर प्रॉब्लेम आहे. जरा थोडंसं म्हणजे हीच ॲलर्जी जरा, म्हणजे धुळीची जी ॲलर्जीचा थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे जरा थोडंसा तब्येत जरा थोडीशीच चांगलीच खराब झाली. पण जरा थोडंसं ब्लॉक करावं म्हणलं, जरा काय नाही. आणि कामामुळे तर काय ब्लॉक करता येत नाही. आणि आहे सध्या थोडंसं 5 मिनटं जरी थोडासा वेळ भेटला तरी म्हणलं थोडासा ब्लॉक करावं. आणि आज थोडंसं काम आहे. आज जायचं आहे मित्राचा एक कॅमेरा सेल करायचा आहे, तर बघू काय होतं आहे. ते येणार आहे, तो आला तर जायचं सेल करायचं. बारामतीला जायचं आहे. ठीक आहे, मग बघू आल्याच्या नंतरच आहे. तर तोपर्यंत येतोय, तोपर्यंत तर अजून काही नक्की नाही. तर ठीक आहे, बघूया काय होतं आहे ते. फायनली अभी प्रॉब्लेम येतो आहे जरा थोडासा. ठीक आहे, तर आता तो आलेला आहे आता, आणि निघायचं आता बारामतीला, तर कॅमेरा सेल करायचा आहे. चला निघूया आता, फायनली निघूया आता. आलेलं आहे आता सध्या. ठीक आहे, चला निघूया. चला निघायचं आता, झालं रेडी. पण वेदर पण छान आहे, जबरदस्त आहे. पावसाचं वातावरण पण वाटतंय जरा थोडंसं. संध्याकाळच्याला प्रत्येक वेळेस पाऊस येतोय, आणि वातावरण पण या साईडने जरा पावसाचं झालेलं आहे. चला आता निघायचं आहे. चला आता गाडी चेंज होत आहे. आणि गाडी चेंज होण्याचं कारण काय नाही, आता मोठी गाडी घेऊन जावं कारण उशीर झालेला आहे. आणि त्याची पण गाडी आहे, स्विफ्ट आहे त्याच्यावरची. मग आता ते स्विफ्ट घेऊन जायचं आहे. आणि स्विफ्ट दाखवत आहे तुम्हाला, मस्त आहे. नंबर पण माझा आवडीचा नंबर आहे तो पण. छान गाडी वाटते. ही आहे गाडी, ही गाडी आहे. आता बघा या गाडीचं जबरदस्त
लुक पण मस्त आहे, छान आहे दिसायला. आवाज जरा थोडा कन्फ्युजन करतोय आणि शेरड ओरडत्यात मिळाल्यामुळे त्यांना काहीतरी आता पाणी वगैरे याची पाणी वगैरे गरज असेल त्याला, आणि पाणी प्यायचं असेल त्याला, त्यामुळे ते ओरडते. आणि बाय मग थोडी कसं आहे ते ह्या गाडीची चावी राहते तिकडं, ती चावी आणतोय त्यामुळे थोडीशी वाट बघूया आपण. हां ते काहीतरी फिलिंगच जबरदस्त वाटते गाडीमध्ये बसायची. हे गाईज फायनली पोचलो आहे बारामतीमध्ये ना. आता सध्या छोटंसं काम आहे ते कॅमेरा मंडळ सेल करायचा आहे कॅमेरा. जर त्यांना जर ते कॅमेरा आवडला तर लगेच देऊन पण टाकायचं आहे. बघू काय होतं आहे ते. पण चालू आहे मित्राचा, त्याचं नाव आता सांगतो तुम्हाला, बंधूमुळे. आणि काय भारी वाटतं त्याला, एक नंबर गाडी दिसते. ठीक आहे चालतंय. काय म्हणतं गाईज. मी आत्ता इथं आलो आहे बारामतीमध्ये, अजून काही काम झालेलं नाही. आणि आत्ता इथं मित्रापाशी आलो आहे. आता मी मित्रांची ओळख करून देतो तुम्हाला. आत्ता दाखवत आहे हे इथं आलो आहे. तर बघा, याची ओळख करून दिली नव्हती तुम्हाला, आता याची ओळख करून दिलं. याचं नाव आहे बंडूमुळे. आता ही आमचे मित्र आहेत बघा. इथं हे बघा यांचं नाव आहे आता
अप्पा कांबळे। कांबळे बड़े अच्छा अच्छा प्रिंट होता है। हम भी इतना ही काम अच्छा बड़े बढ़िया करते हैं। देखो बहुत ही खूबसूरत। अच्छा है ग्लॉसी। हां जरा थोडंसं पाहिजेवर जरा थोडंसं हे करा सांगा जरा कुठल्या कुठल्या प्रकारचे सिल्क पण निघाले। हां सिल्कमध्ये ग्लॉसी ग्लॉसी एंडारमध्ये एंडार म्हणजे 1236 अच्छा 1236 कॅनव्हास कॅनव्हास हां आणि आता सध्या ही सध्या पद्धतीने सगळं चालू आहे आणि आता फोटोबुकमध्ये पूर्ण आता फोटोबुक चालू केलं आहे आता ही चांगली गोष्ट आहे. आणि बायडिंगमध्ये कसं करताय? बायडिंग आम्हीच करतो बायडिंग. होय आय कट बाय व्ही कट बायडिंग व्ही कट बायडिंग होते सगळ्यात भारी विकत. हां ना आपण रूट बाय पण ठेवा नाही जरा बाय कसं आहे मला पण थोडा प्रॉब्लेम येतो दुकान बंद करून मला पण जमत नाही जरा थोडंसं काय होतंय अजून चलून आणायचं ही मोठा प्रॉब्लेम आहे. इथनं 60 किलोमीटर यायचं 60 किलोमीटर यायचं खूपच त्रास होतो एक दिवस पूर्ण जातो इथपर्यंत आहे ना. रोड व्हायचं कसं होतं हां आपल्याला पण काय गोष्टी करायला पाहिजे अजून कसं ते सावट कमी नाही झालं म्हणून पण ते जरा थोडंसं रोड बाय सर करा जरा थोडंसं रोड बाय जर झालं तर म्हणजे बरंच काय काय आहे जरा थोडंसं डेव्हलप पण होत आहे तुम्ही चांगलं तुमचं मला पण प्रिंटिंग चांगल्या पद्धतीचं आवडलेलं आहे आताच्या परिस्थितीला. आणि काय विशेष हां आणि प्रिंटिंग पण छान वाटते एकदम प्रिंटिंग पण छान असल्यामुळे झालं. हे गाइस क्या हुआ यार 2 दिन से बहुत तकलीफ हो रही थी और कल जो बारामती भी गया था तो बहुत दिक्कत हुई बारिश बहुत हो गई यार ज़िंदगी में मतलब इतनी बारिश हो गई है ना मतलब कि कम से कम मुझे रात को 10 बजे आने के लिए तो दिक्कत ये हुई कि व्लॉग पूरा नहीं कर सका और बारिश भी नहीं रुक रही थी तो उसकी वजह से थोड़ी दिक्कत आ गई और व्लॉग एंड भी नहीं कर पाया. थोडंसं हिंदी बोलायचं जरा थोडंसं आता थोडं ट्राय करतोय पण काय समजून जरा थोडंसं पण ठीक आहे. ह्या ब्लॉग इथे संपवतोय. हे ब्लॉग जे काय आवडत असेल तर लाईक करा कमेंट करा सबस्क्राईब करा आणि शेअरही करा कारण का नवीन नवीन येणारे कंटेंट तुम्हाला पाहायला मिळतील त्यासाठी सबस्क्राईबच्या शेजारची बेल आयकॉन घंटाही दाबा कारण का येणारे व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे असणार आहेत. नक्की तुमच्यासाठी महत्त्वाचे असतीलच पण म्हणजे हे नेचरचा व्ह्यू पण खूप छान आहे हे त्यासाठी म्हणतोय बाकी काय नाही. ठीक आहे तर नक्की भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये तर बाय बुम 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 बुम.